नमस्कार माऊली. हॉटेल गव्हाणे बंधू किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने फिश तवा फ्राय. आमच्या हॉटेलमधली स्पेशल आहे ती डिश, अखंड चिलापी फिश फ्राय. त्यासाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे, किरकोळ किरकोळ साहित्य आहे, एक 2-4 वस्तू लागणार आपल्याला. त्याच्यापासून आपण ती तयार करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने अगदी कोणीही ती रेसिपी तयार करू शकतो. तर चला बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागतंय. चला. आपल्याला हॉटेलमध्ये आम्ही ज्या पद्धतीने फिश तवा फ्राय बनवतो, अतिशय कमी मसाल्यामध्ये व कमी तेलामध्ये, जे अगदी लहान मुलं देखील याला आवडीने खाऊ शकतात. आपण अखंड चिलापी घेतलेली आहे. ही जवळपास 300 ग्रामची चिलापी आहे. तिला मस्तपैकी आपण फ्रेशमध्ये असं धुवून घेतलेलं आहे. आणि आपल्याला याकरता जे मसाले लागणार आहेत, ते मसाले तुम्हाला दाखवतो मी. अतिशय कमी मसाले आहेत. यामध्ये मसाले आहेत, आलं लसणाची पेस्ट आहे. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आपण, अर्धा चमचा. अ, चवीनुसार मीठ आहे. जसं तुम्ही फिश घेताल त्याप्रमाणे तुम्ही मीठ घ्यायचं आहे. हा खडा मसाला आहे. याच्यामध्ये लवंग, मिरे, काळी मिरी वगैरे सगळं असतं. आणि अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार वाढवू शकता. अर्धा चमचा हळद घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आपण. तर पहिलं आपण माशाला आपण काय करू, कट्स करून घेऊ आपण याला. आमच्याकडे हॉटेलमध्ये हे छोटंसं साहित्य असतं. तुमच्या घरामध्ये सुरीने देखील तुम्ही याला कट करू शकता. याला मस्तपैकी आपण कोणती फिश खाताना तिला थोडंसं जर आपण व्यवस्थित कट्स केलं, फिश तर तुम्ही सगळेच खाता, परंतु त्याला व्यवस्थित असा आकार जर दिला, तिला थोडंसं असं डेकोरेशन जर केलं, तर ते सुंदर दिसतील, खायला देखील आवडीने सारे खातात. याला आपण पहिले कट्स करून घेऊ, की अशा पद्धतीने. या पद्धतीने आपल्याला असे कट्स करून घ्यायचे. असे व्यवस्थित कट झाले पाहिजे. ज्यावेळेस आपण याला तव्यावर टाकू, त्यावेळेस पूर्णपणे अशी ती भाजली देखील गेली पाहिजे. फिशचा जो काटा असतो तिथपर्यंत आपल्याला असे कट्स करून घ्यायचे. त्या ठिकाणी आपली सुरी, कटर्स हे जे आहे ते पोहोचले पाहिजे. दुसऱ्या साईडने देखील आपल्याला व्यवस्थित कट्स करून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीने पूर्ण जो काटा आहे त्याच्यामधला तिथपर्यंत कट्स गेले पाहिजे. आता याला आपल्याला अजून एक क्रॉस मारायचं आहे. असं आपल्याला असं चौकोनी टाईप त्याला कट्स मारून घ्यायचे. या पहा, या पद्धतीने या अशा पद्धतीने कट्स करून घ्यायचे आपल्याला. अतिशय असं दिसायलाही सुंदर दिसते ते मासे. हे पहा, मस्तपैकी चौकोनी कलर, अतिशय दिसायलाही सुंदर दिसतात मासे. दोन्ही साईडने आपल्याला करून घ्यायचे. व्यवस्थित चौकोनी कट्स असे मारून घ्यायचे. अप्रतिम फिश दिसते तुमची, तुम्ही पाहू शकता. अतिशय उत्कृष्ट प्रकारे दिसायलाही सुंदर दिसतात असे कट्स कापणीच्या आकाराचे आहेत. दोन्ही साईडने आपण करून घेतले, अतिशय सुंदर. आता याला आपण मस्तपैकी त्याची मसाला पेस्ट करून घेऊ. आता आपले जे सर्व मसाले आहेत, हळद, लाल मिरची पावडर, खडा मसाला पावडर, प्रमाणानुसार मीठ व आलं लसणाची पेस्ट, यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा फक्त तेल टाकायचं आहे. सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्या एकजीव पूर्ण झाल्यानंतर आपली जी फिश आहे त्या फिशला आपण पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे.
हा जो मसाला आहे आपल्या फिशला आपल्याला पूर्ण लावून घ्यायचा, असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. अतिशय असे जे आपण चौकोनी चौकोनी कट्स केलेले आहे, पूर्ण आतपर्यंत हा मसाला गेला पाहिजे. पूर्ण आतमध्ये असा पूर्ण शेवटपर्यंत हा मसाला गेला पाहिजे. दुसऱ्या साईडने देखील लावून घ्यायचा आपल्याला हा मसाला पूर्ण पूर्ण आतपर्यंत हा मसाला आपल्याला लावायचा आहे. आतमध्ये पोटाच्या दोन्ही साईडने देखील आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित. आणि हा मसाला लावून झाल्यानंतर एक 5 मिनिट आपल्याला या फिशला असंच राहू द्यायचं आहे. मसाला आपला पूर्ण लावून झालेला आहे, पहा तुम्ही. जास्त मसाला देखील नाही, अतिशय कमी प्रमाणामध्ये मसाला आहे. दोन्ही साईडने मसाला लावला आहे. दिसायलाही अतिशय सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. एक 5 मिनिट आपल्याला याला असंच ठेवून द्यायचं आहे. आपण तिकडं तवा तापायला ठेवलेला आहे. तवा तापला की आपण लगेच आपली तवा फ्राय फिश तळण्यासाठी टाकू. आपण लोखंडी तवा घेतलेला आहे, जो आम्ही हॉटेलमध्ये वापरतो. आणि लोखंडी तव्यावरती भाकरी, चपात्या, फिश ही चांगलीच होत असते. आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे याच्यामध्ये. अतिशय कमी आपण तेल टाकलं, तुम्ही पाहू शकता. एक अर्धा चमचाच तेल आहे फक्त. जास्त तेल आपल्याला वापरायचंच नाही. ते पण आपलं मस्तपैकी तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी फिश मसाला लावून ठेवली होती ती टाकून घेऊ. ही फिश आपल्याला त्यात टाकून घ्यायची अशी व्यवस्थित. एक 2 ते 3 मिनिट झाले का आपल्याला तिला दुसऱ्या साईडने आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. एक 3 मिनिटं झालेले आहे. आपल्याला आपली फिश आहे तिला दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला याला दुसऱ्या साईडने पलटायचं. तुम्ही पाहू शकता असे व्यवस्थित जे चौकोन चौकोन आपण कट्स पाडले होते कसे मस्त शेवटपर्यंत आपली एका साईडने फिश चांगली फ्राय झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एक 2-3 मिनिटं झाले की दुसऱ्या साईडने देखील आपल्याला फिश मस्त फ्राय करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने देखील आपल्याला असं उलट करून घ्यायचं पलटी त्याला मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता अतिशय अशी मस्तपैकी दुसऱ्या साईडने पण आपली जी फिश आहे ती तळली गेलेली आहे. त्याला एक आपण 2 मिनिटं पुन्हा झाकण ठेवायचं आपल्याला त्याच्यावर. तुमच्याकडे जे असेल ते त्या पद्धतीने झाकण ठेवा. झाकण काढून घेतलं आहे आपण. अशाच पद्धतीने आपल्याला या दुसऱ्या साईडने देखील याला पलटी करून यावर देखील आपल्याला असं झाकण ठेवायचं. एक 2 मिनिटं ठेवायचं. 2 मिनिटं झाली, झाकण काढून घ्यायचं आहे. अतिशय अशी व्यवस्थित आपली फिश जी आहे ती तयार झालेली आहे. या पद्धतीने याला खाण्यासाठी आपली फिश तयार झालेली आहे. त्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तवा फ्राय आपला तयार झालेला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ मस्तपैकी. अशा पद्धतीने आपली सोप्या पद्धतीने व कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी फिश तवा फ्राय तुमच्यासमोर तयार केलेली. आपण प्लेटमध्ये याला खाण्यासाठी ठेवलेला आहे. मस्तपैकी पुदिना, कोथिंबीर, कांदा आहे, टमाटा आहे. अतिशय सुंदर, अतिशय उत्कृष्ट पाहू शकता तुम्ही. अतिशय कमीत कमी तेलामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये अप्रतिम अशी सगळ्यांना आवडणारी
फिश तवा फ्राय आपण तयार केलेली आहे. अशा पद्धतीने आपली तवा फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही पाहिलं असं याला हळद, मिरची पावडर, मीठ, तेल आणि थोडासा खडा मसाला या 2-4च पदार्थापासून आपण अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारची चिलापी फिश फ्राय बनवलेली आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला अवश्य कळवा व आमच्या चॅनलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा व नवीन रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.